इथे बघा झुळा आणि इथे बघा आमची काकी. मस्त आहे तुला म्हणजे मग दमलं बिमलं की आपलं बसलो. हॅपी दिवाळी सर्व. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला सर्वांना गुड मॉर्निंग. जर आपले नवीन टाईल्स आहेत ना अंगण आहे ना सर्व जरा धुवून काढूया आणि एकदम जरा चकाचक करूया. इसको डायरेक्ट ऊपर लेके जाएंगे? नहीं इथे नीचे ही रखना है अभी. नीचे है ना तो पहले जी. हाँ इधर इधर. बुबू आतमध्ये जा बुबू. मम्मी पण उठली आहे. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी आणि दिवाळी सर्वांना. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि गिफ्ट सर्वांना. इथे जर आपले गेस्ट येतात तर इथे येऊन आता बसू शकतात व्यवस्थित. हा वरचा खाली नाही आणलाय, हा नवीन आणलाय. हा नवीन आहे कारण वरच्याला अशी डिझाईन नाही आहे बघा. हे ते हाय वेगळी डिझाईन आहे त्याला आणि ते काय वेगळं कॉन्सेप्ट होतं ह्याचं. ओके ओके छान मस्त आहे. चला आता जरा आपण बसून बघूया. हां असं जरा बसलो आपण एकदा. काल तर तुमच्या कालच्या ब्लॉगमध्ये तर मी बसून पण दाखवलेलं. वा वा एकदम मस्त वाटतं. समोर तुम्हाला असं व्ह्यू दिसणार मस्त. ओके छान दिसतो ना. हां आणि मम्मी एक प्रश्न होता. काजल कुठे आहे? आहे घरात. काजल ए काजल जरा इकडे ये. मला एक प्रश्न म्हणजे सर्वांचे कमेंट्स कालच्या व्हिडिओमध्ये वाचले ना मी. हा. तर सर्वजणांचा राईट आहे, तुमचा राईट आहे, तुम्ही कुठेच चुकलेला नाही. ते म्हणतात की ही बेसिन अशी दर्शनीला नको. पण तुम्हाला सांगू लावण्यासारखी जागाच बघा नाही ना. लांबून बघितलात ना तर दिसत पण नाही कारण ती व्हाईटमध्ये ती मॅचिंग झालेली आहे पहिलं ते. हा. आणि बघा तिथे का नाही तिथे पाईपच येत नव्हते. पाईप येत नाही आणि झाडं आहेत ना तिकडे. हां मग तो पुढे वाढणार मग तुमच्या तोंडाला लागणार हात धुताना बिताना. तो एक प्रश्न होता पण तिथे कॅन्सल झालं. होय. आता इथे लावण्याचं रिझन म्हणजे असं काय एवढं हे नाही वाटत. एकदम साफ सुथरं काम बोलतात ना. हे बघा गार्डनमध्ये एक बेसिन लावणं काय प्रॉब्लेम नसतं आणि इथे आपले गेस्ट बसणार इथे हे करतील. नाहीतर मग सेकंड ऑप्शन होतं तर इथे लावायचं पण ते यायला जायला लागणार ना. आणि पाय खाली चिखल होणार. नाही पाईप सोडणार तसं पाईपात सोडणार पण हे 5 फुटी आणि हे परत 2 फूट पुढे आलं 1.5 फूट तिकडे जायला अडचण होणार. नाहीतर मग त्या भिंतीला लावायला लागेल खिडकीच्या. झाली असती यायला जायला. हां खिडकीच्या काही सामान बिमान न्यायला होणार नाही. इथून कसं आम्हाला पटकन सामान न्यायला तर कधी कधी काय असतं लुक मॅटर करतं पण जर पर्याय बोलतात ना दुसरे तिथे होत नसेल आणि इन केस मला पुढे जाऊन तिथे काही बनवायचं असेल काय करायचं असेल तर मग अडचण होऊ शकते. होय. हे बेस्ट होते आम्हाला हेच आवडली होती. पण ठीक आहे एकदम साफसुथरं काम वाटतं आणि ते व्हाईट पट्टीमध्ये ते हे झालं मॅचिंग झालं. ते त्यासमोर आता झुला लावलेला आहे बघा किती छान वाटतं. येऊन आपले गेस्ट बसू शकतात मस्त. हात धुवायचं आणि झुल्यावर बसायचं. मग एकदम व्यवस्थित साफ सुथरं एकदम झाला झुला. अजून थोडे पैशाची रोलिंग झाली तर काय काय करू शकतो इकडे. एकदम एक सिटिंग एरिया पण होऊ शकते ही एकदम मस्त वाली. छान वाटतंय ना. ट्विन 1 ट्विन 2 साठी स्पेशल घेतलेलं आहे. सर्वजण बसू शकतात. ओके 4 सीटर आहे. हा 4 सीटर 1 2 3 4 जण पण बसू शकतात पण 3 जण आरामात बसू शकतात. हा. एकदम मस्त. आणि हा झुला वाटला तर ते 2 माडांच्या मध्ये तिथे पण आम्ही ठेवू पण सध्या पुरते आम्ही इथे ठेवलेलं आहे. बघूया कसं काय चेंजेस होतात ते. इथे बघा झुला आणि इथे बघा आमची काकी. मस्त आहे तुला म्हणजे मग दमलं बिमलं की आपलं बसलो. हॅपी दिवाळी सर्वांना. Happy काकीकडून दिवाळी. सर्वांना हॅपी दिवाळी. दिवाळी. जा काकी तर जुळा बस आपण फोटो काढू तुमचा. चला हो बा. मस्त साडी नेसली काकीने एकदम टकाटक. आता फक्त खुर्ची काढून घालून बसले ना मम्मी तर बंगल्याचे ओनर वाटतील. होय. आणि बघा आम्ही खाली चालतो ते एकदम मस्त वाटतंय. काय स्लिपरी नाही काय नाही. काकी घसरायला वाटतंय तुम्हाला इकडे नाही ना. बसा मधोमध बसा मस्त फोटो काढे तुमचा. काव्याला पण मग फोटो काढायला बोलवा. कावळा गेले पवारांकडे. अच्छा तिकडे गेलेत. हे छान वाटतंय ना. वा काकीने उद्घाटन केलेलं नवीन कपडे झोपाळ्याचं तुम्ही या सर्व आमच्याकडे. हां हा काम राहिला नंतर करू आम्ही. हो.
एक बेसिन एकर. पण बसवला. हो बसवला. वा बरंच झालं ते आता. म्हणजे इथे ते होऊ शकतात ना फ्रेश. हा इथे पटापट. जेवली की तिथे गेले हात धुवायला. येस. चला आपलं काम काय सुरू आहे बघा. झाडांच्या मध्ये जे घर असे स्पायडर नेट लागलेले आहेत ते आपण काढून टाकूया. हे बघा हे सर्व सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित क्लीन करायचं आहे, कारण आता सर्व खालचे रूम सुद्धा बुक होतात आहे फटाफट. बघा आमची बुबू कुठे झोपली. बुबू हे बघ का आणलं आहे मी बघ. ते कशासाठी आणलं आहे ते बघा. हे सुकलेले झाडाच्या माडाचे जे आपले झावलं असतात त्याला तोडायला बघा. हे बघा हे असं तुटलेलं आहे. मग हे घेऊन जाऊन आपण बाहेर ठेवायचं. हे बघा हे एक्स्ट्रा. आता हे काढल्यावरती बघा कशी जागा साफ वाटते. तर असे सर्व कटिंग विटिंगचे कामं असतात. काव्या हॅपी दिवाळी. जा माझा हात करावे तिथे बस, पहिली चुल्यावर बस जा. थांब थांब काय आणलं आहे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वा वा या ग्रीटिंग कार्डची किंमत 5,000 रुपये. मी घे पहिला मला दे. आपल्या फॅमिलीला. कधी घेतला? आज आत्ताच आला. हा चांगला वरचा वेग आहे, हा वेगळा आहे. चांगला आहे. चला आणि इथे बघा माझी अशी सर्व साफसफाई चालू आहे बघा. हे सर्व एक्स्ट्रा जे असतात ना. सफेद डाग कसले पडले सोप्या. पाणी लागेल ना. का पाणी बोरचा देशील. पाणी बोरचा देशील. चला इकडे बघा सर्व क्लिनिंग ऍसिड टाकून लादी क्लिनिंगचं काम सुरू आहे आमचं. हे जरा बाहेर ठेवतो. हा मग धुवायला चांगला होईल. पाऊस गडगडतो आहे. हो काल रात्री पण इकडे थोडासा पाऊस पडला. हा ही आपली फोटो काढायची, शूटिंग करायची. आता ही सायकल. सायकल नाही चालवायला नाही आहे. हा फक्त फोटो काढायला. हा डेकोरेट करणार तुम्ही सेल्फी काढू शकता याच्यावर. हा बघा आता आज आपली बुकिंग, काल बुकिंग नव्हती तर उद्या आपल्या गोल्डन सिल्वर सर्व उद्यापासून भरपूर बुकिंग्स आहेत आपले. तर टाईल्स फिटिंग झालेले आहेत. फक्त एक फायनल क्लिनिंग करून घेतो. त्यासाठी बघा इकडे हे आलेलं आहे हायड्रोक्लोरिक क्लिनिंग ॲसिड. ते ॲसिड टाकून आपण टाईल्स धुतले की डाग बिग राहत नाही सर्व काहीच. हे बघा ॲसिडमधून वाफ येते बघा. वाफ दिसते की माहीत नाही. आता काय त्याला लादी भरपूर चांगली आहे पण थोडे थोडे वाईट वाईट डाग दिसत आहेत ना ते क्लीन करता येईल. आणि झुला बघा इकडे बाहेर उचलून ठेवलेला आपण आणि त्याचं हे इथे ठेवलेलं आहे. ह्याच्या पाठी एफर्ट्स असतात, मेंटेन करायला लागतं सर्व गोष्ट. बरोबर आहे ना. एक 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 स्टेप. आणि तुम्हाला सांगतो ते भरून बंद करायचं आहे. हे आपण ॲसिड डायरेक्ट पाण्यात टाकतो का. वाफ येते बघा. त्या पाण्यातून वाफ यायला लागली. ते वास, त्याचा वास भरपूर बेकार आहे. वास यायला लागला ना बेकार एकदम. बघा हे आपलं सर्व मेंटेन करून ठेवणार आणि हे मम्मी असं नेहमी क्लीन करायला लागणार आहे आपल्याला व्यवस्थित. पण एकदम सुंदर वाटतंय बघा, एकदम मस्त. हे डबा हे तुमचं ना, हे डब्याचं हे काहीच राहत नाही. पांढरं सगळं होणार. होय ना. डबा पण साफ होणार आता. होय, होय. हे बघा हे आमच्या बोरवेलचा पाईप आहे. बोरवेलने पण भरपूर साथ दिली आम्हाला. होय तू ठिकाणं पाईप ठेव वर नाही. बोरवेल नसती ना तर एवढ्यात मग काय खरं नव्हतं आपल्या होमस्टेचं. होय तरी त्याला पाणी जास्त नाही लागलंय, थोडंच लागलंय. नमस्ते. आज मी बटाट्याचं कटलेट बनवते आहे, कच्च्या बटाट्याचा.
म्हणजे कटलेट म्हणजे नाश्ता. आता आपल्याला वाटतं ना रोज रोज काय बनवायचं काय बनवायचं, तर आज मी एक बटाट्याचा नाश्ता बनवते. एक बटाटा म्हणजे बटाटा, तर तुम्ही म्हणाल छोटा बटाटा नाही आहे, मोठा बटाटा आहे. आता तुम्हाला दाखवते. हा बटाटा बघा केवढा आहे. 4 बटाटा एवढा एक बटाटा आहे. ते साल काढून सोलून स्वच्छ धुवून आहे ना पाण्यात ठेवला आहे. आता तो बटाटा आहे ना मला किसून घ्यायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला पहिलं सामान दाखवते. हे साहित्य बघा काय काय घेतले आहे. इथे बघा एकदम कमी कमी सामान आहे आणि ते घरातलं आहे सगळं. हे बघा, पाव चमचा जिरा, पाव चमचा गरम मसाला, इथे पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर, हे झालं धना जिरा पावडर, हे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, हे अर्धा चमचा मॅगी मसाला, हे थोडेसे तीळ घेतले, सफेद तीळ. आपण असले तर घ्यायचे, नसले तर नाही घ्यायचे. आपल्याकडे असले तर घ्यायचे आणि जरा चांगला दिसतो ना वरून टाकली तर. आणि थोडीशी कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर आहे आपले ते 3-4 चमचे म्हणजे बाइंडिंगसाठी. हे 3-4 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. आणि आपल्याला बटर घ्यायचं आहे, थोडा तेल घ्यायचा आहे. म्हणजे मिक्समध्ये बटर आणि तेल मिक्समध्ये घ्यायचा, म्हणजे जास्त तेलकट पण नको ना रोज रोज. म्हणून आपण बटर घ्यायचा थोडा, तेल घ्यायचा आणि आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला बटाटा किसून दाखवते. हा केवढा बटाटा आहे बघा. आणि दिल बघा आपली पाणी. आता दिल बघा पाण्यासाठी काय करते. आता तिला कसं माहिती आहे का, ताजा पाणी पाहिजे तिचं. हे बघा, हे ठेवलेलं पाणी आहे, ते ठेवलेलं पाणी ना पित नाही. तिला आहे ना ताजा पाणी पाहिजे. बघा असं भरून दिला पाहिजे सारखं. हे घे, पी पी. अगं तेच दिलाय, हे पी, हे पी, हे बघ, हे पी बाबू, पी. असं तिला सांगायला लागतो, समजावून सांगायला लागतो. म्हणजे तेच पाणी दिलंय मी तिला, काय ते वेगळं पाणी नाही दिलंय असं सांगायला लागतो. मग ती पिते. बघा पिण्याची तिची धडपड बघा कशी आहे. हालचाल बघायची तिची ती बघा. आणि तिच्या पोटावरचं दिल पण बघा. मस्त पाणी पिते, थंड थंड एकदम. एकच बटाट्याचा फोटो काढून घेतला ना तर एवढा हात, अर्धा हात फोटो म्हणजे बटाटा आहे बघा, एवढा मोठा. आता आम्ही किसून घेते. मोठे स्लाइस करून घ्यायचे. आता याचा मोठा किस काढून घ्यायचा. सगळं किसून घेतलंय, पण किसताना मी त्या परातीतून ना पाणी टाकलं होता. नाही तर काय होतं माहिती आहे का, हा किस आहे ना काळा पडतो. बटाटा काळा पडतो, म्हणून आपण किसताना पाणी टाकायचं. हा स्वच्छ आता धुवून घ्यायचा 2-3 पाण्याने चांगला. आता बघा हे 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुतलेत बघा, सफेद सफेद झाले. आणि कसे त्याचे हे आलेत बघा, मस्त ना शेवसारखे. आता हे चांगले आहे ना पाणी दाबून काढायचा. आता बघा इथे गॅस पेटवलाय आणि पॅन ठेवलाय. म्हणजे कसं माहिती आहे, याच्यामध्ये हात भरला ना की ते परत गॅस पेटवायला, गॅसला हात लावायला नको, लायटरला. म्हणून मी काय केलं, हे याच्यामध्ये हात घालायच्या आधी मी गॅस पेटवून घेतलाय, पण एकदम बारीक करून ठेवलाय. आता मी हे मिश्रण सगळं आहे ना, सगळं साहित्य एकत्र करते. हे आता तुम्हाला साहित्य काय काय आहे ते दाखवलंय ना. आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा, कोथिंबीर थोडीशी, कोथिंबीर लय महाग झाली आहे म्हणजे थोडी थोडी वापरायची. आणि याच्यामध्ये आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा. आता कॉर्नफ्लॉवर 3-4 चमचे बाइंडिंगसाठी टाकायचं. चार चमचे घेतले बघा. आता हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं, पाणी नाही वापरायचं. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचा. आता सर्व मिश्रण असं एकत्र करायचं. आता हे मिश्रण बघा सगळं मिक्स झालंय. आता याचे गोळे बनतात काय बघायचे पहिले. हे बघा मस्त बनतात.
किती 3-4 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला होता ना. हे बघा असे गोळे मस्त बनतात. असे आपल्याला आहे ना असे पॅटीस बनवायचे आहेत. असे पॅटीस बनवायचे. असे दाखवते तुम्हाला पॅटीस बनवून. आता मी त्याच्या पॅनमध्ये बघा तेल टाकते. आपल्याला कसे शॅलो फ्राय करायचे आहेत, डीप फ्राय नाही करायचे. थोड्याशा तेलामध्ये करायचं. आता हे चमचा कसा लहान आहे ना, छोटा एकदम चिंटूकला. आणि त्याच्यामध्ये आता बटर टाकते. थोडासा बटर टाकायचा. बटरने काय होतं, जरा कुरकुरीतपणा येतो. आता मी ते तीळ घेतले आहेत ना, ते ह्याच्यावरती थोडे टाकायचे असे. गोल आकार असा जरा द्यायचा आपण. आता काय होतं माहिती आहे का, कधी कधी मुलं असतात कोणाच्या घरात, कधी कधी कोणाच्या घरात कोणच नसतं, एकटीच बाई असते राहणारी. तर तिला पण जरा खायचं मन होतं ना, काय काय करायचं रोज रोज काय करायचं. तर असं थोडक्यामध्ये आपलं बटाट्याचं काढलं, पॅटीस बनवले, खाल्ला नाश्ता. असं मन मारून राहायला नको. ते कसं बटाटा कच्चा आहे ना, शिजायला वेळ लागतो. आपण मीडियम गॅसवर करून घ्यायचे फ्राय. मी पण आता मीडियम गॅस केलेला आहे. आता आपण परतून बघूया, फिरवून एकदम. वा मस्त. आता हे अशी आहे ना कुरकुरीत करून घ्यायचे आपल्याला. उलटा पालट करत आहे ना, चांगले कुरकुरीत करून घ्यायचे. आता बघा इथे आपले मस्त नाश्त्याचे कटलेट एकदम तयार झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. एक बटाट्याचे कटलेट साफ झालेत आहे. असे बघा, तुम्ही 2 माणसं घरात असाल किंवा एखादी एक बाई असेल घरात, तर तिने असं एका बटाट्याचा नाश्ता करून मस्तपैकी आरामशीर खायचा. टेन्शन नाही घ्यायचं. मस्त नाश्ता करायचा नाही, मोबाईल बघत झोपून जायचं आमची रेसिपी बघत. असं बघा नाश्ता केलाय मस्त. आवडला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा कसा झाला नाश्ता. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते टेस्ट करून. एकदम मस्त. तुम्ही जेव्हा करून खाल ना, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की किती मस्त झाली आहे ती. एकदम छान झाली आहे रेसिपी. तुम्ही करून बघाच. चला इथे बघा, मी चांगला भिजलेलो आहे. आणि रत्नागिरीला आज आहे 31 ऑक्टोबर, म्हणजे उद्या 1 नोव्हेंबर. आणि भरपूर बाहेर पाऊस पडला. काल सुद्धा पडला होता आणि आज सुद्धा पडलाय. आणि सर्वीकडे लाईट गेलेली आहे. हे आपलं इन्व्हर्टर बॅकअप आहे म्हणून एवढी तरी आपल्याकडे लाईट सुरू आहे. पाऊस आहे अजून पण पाऊस पडतोय. मला प्रश्न आहे की मुंबईला पाऊस पडतोय की नाही, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुठे कुठे पाऊस पडतोय, कुठे कुठे पाऊस पडतोय. आणि हे काय करते तू आता? गरम पाणी करते पियायला. हो, पावसाच्या वेळी सर्वांनी गरम पाणी पिऊन पिया. गरम पाणी उकळून प्यायचं. चला मग आजच्या पण ब्लॉगला तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय बाय.